नमस्कार फ्रेंड्स, पावसाळ्यात पदार्थ सादडू नयेत, ओलसर होऊ नये म्हणून 5 टिप्स। पावसाळ्याच्या दमट वातावरणात स्वयंपाकघरातले अनेक पदार्थ ओलसर होऊन जातात किंवा सादडून जातात। असे पदार्थ मग खाल्लेही जात नाहीत, म्हणून या काही टिप्स। टिप नंबर 1, बिस्किट्स। हे पदार्थ पावसाळ्यात हमखास खराब होतात। बिस्किटांचा कुरकुरीतपणा तर पार नाहीसा होतो आणि अगदी बोटाने दाबले तरी ते दाबले जातात। अशी बिस्किट मग चहा सोबतच किंवा नुसती खाण्यातही मजा नसते। यासाठी सगळ्यात आधी तर बिस्किटांचा पुडा फोडल्यावर तो लगेच एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये ठेवा। अनेक घरामध्ये बिस्किट पुड्यांमधली सगळी बिस्किटे काढून ती डब्यात टाकली जातात। एरवी ते चांगले आहे, पण पावसाळ्यात असं करू नका। जेवढी पाहिजे तेवढी बिस्किटे काढल्यानंतर बिस्किटांचा पुडा रबर लावून नीट पॅक करा आणि नंतर तो एअरटाईट डब्यामध्ये ठेवा। टिप नंबर 2, मुरमुरे, चिवडा, फरसाण। असंच मुरमुऱ्यांचं आणि चिवड्याचंही करा। पावसाळ्यात ते पाकिटातून काढून एखाद्या डब्यात पूर्णपणे रिकामे करू नका, पाकिटातच ठेवा। शिवाय पाकिट अगदी टोकाला लहानसे फोडा। हवा तेवढाच चिवडा, मुरमुरे काढून घेतले की ते पाकिट रबर किंवा क्लिप लावून पॅक करा आणि ते पाकिट मग एअरटाईट डब्यामध्ये ठेवा। टिप नंबर 3, कॉफी आणि बोर्नव्हिटा। या दोन्ही गोष्टी पावसाळ्यात ओलसर होऊन जातात। इतक्या ओलसर होतात की त्यांच्या बरण्यांची झाकणंही चिकट होऊन जातात। असं होऊ नये यासाठी कॉफी, बोर्नव्हिटा या दोन्ही गोष्टी प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरू नका। दोन्ही पदार्थ एअरटाईट डब्यात ठेवा। कॉफीमध्ये थोडे तांदूळ टाकून ठेवा, त्यामुळेही कॉफी ओलसर होणार नाही। बोर्नव्हिटा किंवा कॉफी यांच्या डब्यामध्ये एखादा चमचा ठेवायची सवय असेल तर पावसाळ्यात करू नका। चमच्याने लवकर ओलसरपणा पकडला जातो। टिप नंबर 4, मीठ आणि साखर। या दोन्ही पदार्थांमध्ये पावसाळ्याच्या दिवसात खूप मॉइश्चर जमा होते। यासाठी उपाय म्हणजे मीठ आणि साखर काचेच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यात ठेवण्यापेक्षा एअरटाईट डब्यात ठेवा। काचेच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचे असतील तर त्यासाठी आधी ते पदार्थ झिपलॉक बॅगमध्ये भरा आणि नंतर ही बॅग काचेच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यात ठेवा। तसेच आणखी एक उपाय म्हणजे मिठामध्ये तांदूळ टाकून ठेवल्यास आणि साखरेमध्ये लवंग टाकून ठेवल्यास या पदार्थांना ओलसरपणा येत नाही। आणि जर का तुम्हाला आणखी पावसाळ्यामध्ये मीठ आणि साखर स्टोअर करण्यासाठी उपाय बघायचे असतील तर त्यासाठी व्हिडिओ मी चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता। त्यामध्ये मी खूप सारे उपाय सांगितलेले आहे किंवा त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन पण तुम्ही बघू शकता। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त।